नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील दिवसी गावातील चिमुरडीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांना निवेदन देत जालना भाजपा युवती संयोजक अश्विनी आंधळे यांनी केली आहे। नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुका येथे दिवशी गावामध्ये हृदय पिळून टाकणारी घटना आपल्या समोर आलेली आहे। एक 5 वर्षाची अल्पवयीन एक मुलगी जिला काहीच कळत नाही अज्ञात बालकाची आज इथं बलात्कार करून अत्याचार करून तिला जीवे मारून टाकलेली आहे। अशा हृदय पिळून टाकणारी घटना, त्याचप्रमाणे माणुसकीला काळीमा फसवणारी ही घटना घडलेली आहे। यात माणुसकीचे तत्व पायाखाली तुडून ज्या नराधमानी एवढं अमानुष्य असं कृत्य, राक्षसी वृत्तीचं कृत्य तयार केलेलं आहे, या अशा नराधमाला लवकरात लवकर प्रशासनाने कठोर कारवाई करून यावर लवकरात लवकर फाशीची शिक्षा देऊन असा नराधमाला कठोर कारवाई करावी अशी मी प्रशासनाला मागणी करते। त्याचप्रमाणे अशा नराधमांसारखे पुन्हा यावर काही कार्यवाही न झाल्यास पुन्हा तयार होतील, या कारणाने आपण यावर विचार करून आणि या हृदय पिळून टाकणाऱ्या अशा घटना पुन्हा होऊ नये यावर अशी कठोर कारवाई करून यावर असे कायदे निर्माण करा आणि त्यावर कार्यवाही लवकरात लवकर व्हावी अशी मी प्रशासनाला मागणी करते। या प्रशासनाने यावर दंड देऊन अशा नराधमाला फाची शिक्षा देण्यात यावी अशी मी मागणी प्रशासनाला करते। काय नाव तुमचं? मी अश्विनी आंधळे, भारतीय जनता पार्टी युती जिल्हा संयोजिका, जालना।